तिचं गाणं फार आवडायचं. ती शास्त्रीय संगीत गायची, ठुमरी गायची आणि भावगीतं गायची, नाट्यसंगीताप्रतिम गायची. जशी ती गायची तशी मनाची फार मोठी होती आणि आम्ही दोघी अगदी सारख्याच म्हणा ना, स्वभाव फार चांगला होता तिचा, प्रेमळ. तिची गायकी अत्यंत उत्तम होती. शास्त्रीय गायन तर फारच चांगली गायची आणि व्यतिरिक्त भावगीत, ठुमरी सगळं चांगलं गायची. पु ल देशपांडेंनी टी व्हीवरती एक प्रोग्राम केला होता, त्यामध्ये माणिक आणि माझं. पु ल देशपांडेंनी तिला मराठी गाणं गायला सांगितलं, नाटकातलं होतं वाटतं ते. नाही मी बोलत नाथा, नाही मी बोलत नाथा, नाही मी बोलत. आणि मला हिंदी दिलं होतं, हमसे न बोलो, दादरा होता तो, हमसे न बोलो राजा, हमसे न बोलो राजा, हमसे न बोलो. खूप ठिकाणी दोघीजणी बसायचं, खायचं, मजा हसायचं, बोलायचं. एक मात्र कोणाची चेष्टा मस्की म्हणजे कोणाला वाईट म्हणायचं नाही. आपण आपलं जे थोडंसं गातो ते लोकांना आवडतं ना, बस त्यातच आम्ही दोघीजणी फार आनंदात असायचं. सुरेल तालाला पक्की आणि ताना स्पष्ट मोत्याच्या दाण्यासारखी यायची ती, चांगलं मला आवडायचं. एकतर तिचा स्वभाव मला आवडायचा, गाणंसुद्धा स्वभावासारखं, स्वभाव तसा गाण्यासारखं गाणं स्वभावासारखं असलं पाहिजे. माणिकचा ताना अत्यंत सुंदर मोत्यासारख्या होत्या आणि फार मला आवडायच्या. बरं झालं तुम्ही या प्रोग्रामचं नाव माणिक मोती ठेवलं, ते मला फारच आवडलं. खासा म्हणजे इकडे शिकायचं ना, तेव्हा गाण्याचं समजा ओळख कुठे शिकवली त्यांनी, त्याचा अर्थ काय समजून घ्यायचा, मग त्याच्यात भावना टाकून गायला पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही गात होतो. खासाब शिकवत आहे तसेच शिकवायचे, त्याप्रमाणे आम्ही गात होतो. मी तुम्हाला एक उदाहरण देते आणि तुम्हाला एक होरी म्हणून दाखवते. आता त्यानंतर मी तुम्हाला अर्थ सांगेन गुह्याचा काय, म्हणजे आता म्हणून दाखवते उदाहरण. हां, होरी खेळणे कैसे जाऊं रे गुया. म्हणजे काय, गुया म्हणजे सखी. ती सखीला सांगते मी कशी जाऊ होरी खेळायला, कारण बीच में थाडो कुवेर कन्हैया, होरी खेलन कैसे जाऊं रे गुइया, होरी खेलन कैसे गुइया. शब्दाचा अर्थ जर कळला नसता तर त्या होरीला मजा आली नसती. तसंच माणिकचं आहे. माणिक त्या शब्दाचा अर्थाबरोबर भावना टाकून गात होती आणि सुरेल गायची म्हणे.